कोल्हापूरचा बुद्धिबळपटू सम्मेद शेटे यानं रशियातील मॉस्को इथं रशियन बुद्धिबळ संघटनेच्या खुल्या एरोफ्लोट बुद्धिबळ महोत्सव स्पर्धेच्या ब गटात चमकदार कामगिरी नोंदवली आहे. त्यानं आंतरराष्ट्रीय मास्टरचा दुसरा नॉर्म पूर्ण केलाय. सम्मेद शेटे या स्पर्धेत 53 मानांकनासह खेळत होता. त्यानं 9 पैकी 6 गुण मिळवले. यामध्ये तो 3 आंतरराष्ट्रीय ग्रँडमास्टर, 1 आंतरराष्ट्रीय महिला मास्टर आणि 1 कॅन्डिडेट मास्टर विरुद्ध खेळला. या लढतींमध्ये उत्कृष्ट कामगिरी नोंदवत त्यानं 6वं स्थान पटकावलं. या स्पर्धेतच त्यानं मालडोवचा ग्रँडमास्टर व्लादिमीर हामितिविसाला पराभूत करून आंतरराष्ट्रीय मास्टर नॉर्म मिळवला. त्यानं 9व्या लढतीत मंगोलियाचा आंतरराष्ट्रीय मास्टर सुमिया याला बरोबरीत रोखलं. एकूण सरासरीत कमी पडल्यामुळं त्याचा आंतरराष्ट्रीय ग्रँडमास्टरचा नॉर्म हुकला. या स्पर्धेत त्यानं 2400 गुणांकनाचा महत्वपूर्ण टप्पा पार केला असून त्याला आंतरराष्ट्रीय ग्रँडमास्टर होण्यासाठी आता केवळ एका नॉर्मची गरज आहे. हा नॉर्म मिळवल्यानंतर तो कोल्हापूरचा पहिला ग्रँडमास्टर ठरणार आहे. सम्मेदला पालकमंत्री चंद्रकांत पाटील, जिल्हा बुद्धिबळ संघटनेचे अध्यक्ष विश्वविजय खानविलकर, प्रशिक्षक उत्कर्ष लोमटे, भरत चौगुले, आई पद्मजा शेटे आदींचं मार्गदर्शन लाभत आहे.